हॅलो फ्रेंड्स, स्वाती कलाकुसरी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर गहू बीड्स शॉर्ट मंगळसूत्र बनवायचं आहे। त्यासाठी इथे आपण गहू बीड्स घेतलेले आहेत, पेंडंट घेतलेला आहे। याचा एक पदर मी बनवून घेतलेला आहे। आता दुसरा पदर इथे मी बनवत आहे। तर इथे आपण 2 पदरी दोरा हा पेंडंटमध्ये ॲडजस्ट केला। आता इथे आपल्याला एक गहू बीड्स टाकायचा आहे।